तर बघा, सर्वप्रथम आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आपण आणि क्रोम ब्राउझरमध्ये व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक कॉपी करून इथं आपण पेस्ट करायची आणि ती लिंक आपण ओपन करायची. whiteboard.com अशा प्रकारे ती वेबसाईट आहे. त्या वेबसाईटमध्ये आपल्याला छान प्रकारे इंटरॅक्टिव्ह बोर्ड बनवता येतो आणि तो शेअरसुद्धा करता येतो. तर सविस्तर आता आपण पाहू कशा प्रकारे आपल्याला ते वापरता येते. तर बघा, इथं आपल्याला सरळ स्टार्ट ड्रॉईंग नाऊ यावरती क्लिक करायचं आहे. स्टार्ट ड्रॉईंग नाऊ यावरती आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर त्याचं जे इंटरफेस आहे ते इंटरफेस आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होते. आणि ओपन झाल्यानंतर आपल्याला बघा आता काय करायचं. पहिले सर्वप्रथम आपण हे आपल्याला इरेजर दिसते, ते इरेजर सिलेक्ट करायचं आणि सर्व हे क्लिअर करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे बोटांनी हे सर्व आपल्याला इरेज करून घ्यायचं आहे. पूर्ण बोर्ड आपण आता क्लिअर केला. आता आपल्याला ह्या डाव्या साईडला 3 आडव्या रेषा दिसतात, यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं बघा, मी माझ्या जीमेलने लॉग इन केलं आहे, तुम्हाला सुद्धा लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथं ऑप्शन काय दिसतात बघा. आता क्रिएट न्यू बोर्ड, सेव्ह बोर्ड, माय बोर्ड, इन्व्हाइट पीपल, शेअर टू व्ह्यू, इन्सर्ट इमेज, PDF, MP3, एक्सपोर्ट ॲज आणि सेटिंग. सेटिंगमध्ये काय आपण क्लिक करून बघू. सेटिंगमध्ये काही नाही, सेटिंगवर काही करायचं नाही आपण. तर आता लॉग इन करून घ्यायचं. सर्वप्रथम लॉग इन केलेलं आहे मी. आता या बोर्डवर आपण विद्यार्थ्यांना समजा आपण आता होस्ट करत आहोत, आपला बोर्ड क्रिएट करायचा आहे. तर आपण इथं आता समजा एखादं आपण याच्यामध्ये फोटोसुद्धा शेअर करू शकतो, PDF शेअर करू शकतो आणि बोर्डसारखा वापरसुद्धा करू शकतो. तर आपण आता बोर्डचा वापर करू. इथे एखादं उदाहरण लिहू बघा आपण आता. बघा, 52+13 अशा प्रकारे मी एक बेरजेचं उदाहरण लिहिलं. आता हा माझा बोर्ड इथं क्रिएट झालेला आहे. आता काय करायचं, या परत 3 आडव्या रेषेवर क्लिक करायचं आपण आणि या शेअर टू व्ह्यूवर क्लिक करायचं. शेअर टू व्ह्यू म्हणजे शेअर टू व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा काय येते. एनीवन विथ दिस लिंक कॅन व्ह्यू द बोर्ड बट नाव कोलॅबोरेट. आणि ही जी लिंक आलेली आहे, ही लिंक अशी आपण कॉपी करून घ्यायची आणि कॉपी करून ही लिंक आपण बघा ईमेलने सुद्धा शेअर करू शकतो आणि व्हॉट्सअपवर सुद्धा ही लिंक आपण शेअर करायची. तर बघा, हा बोर्ड आपल्याला इन्व्हाइट करण्यासाठी इथं या 3 आडव्या रेषेवर क्लिक करायचं आणि इन्व्हाइट पीपल जे आहे त्या ऑप्शनवर आपण क्लिक करायचं. इन्व्हाइट पीपल केल्यानंतर आपल्याला बघा इथं ती जी आपल्या बोर्डची लिंक येते, पब्लिक बोर्ड राहू द्यायचं आणि ज्याला आपल्याला इन्व्हाइट करायचं आहे त्याचा इथं ईमेल इथं आपण टाकायचा आणि नंतर या शेअर ऑप्शनवर क्लिक करायचं आणि व्ह्यू ओनली मोडवर क्लिक करायचं. आणि इथं आपण लिंकसुद्धा टाकू शकतो. सरासरी या शेअरवर क्लिक केलं की आपला जो बोर्ड आहे तो बोर्ड आपला शेअर होईल. म्हणजे आपल्याला आपण त्यांना इन्व्हाइट पाठवू. ते ज्यांनी हे ऑनलाईन ओपन केलं आहे ते इन्व्हाइट होतील आणि इथं अशा प्रकारे त्यांचा अकाउंट आपल्याला दिसेल. बघा, एक इन्व्हाइट झालेला आहे, तर अशा प्रकारे इन्व्हाइट होतील. म्हणजे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आपण बनवू शकतो मोबाईलवरच आणि आपल्या विद्यार्थ्यांना असं इन्व्हाइट करू शकतो. तर निश्चितच महत्त्वाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.